नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। आत पळया आयचे खबरो। कारवार जिल्ह्यात समुद्राच्या प्रवाहान भयभीत वातावरण। कारवार उत्तर कन्नड जिल्ह्यात गेल्या 4-5 दिवसांच्यान मुसळधारी पावसान हजेरी लायिल्ल्यान आणि कद्रा डॅमाचे उदक सोडिल्ल्यान लोकां भितर भयभीत वातावरण जाला। प्रवाह परिस्थितीन अंकोला तालुक्याच्या हारवाड ग्रामात भारी प्रमाणात पाळाच्या आघातान समुद्र किनारो कातन वचून लागींचे ग्रामस्थ भिवन संबंधिकाल्या घर वचून आशिल्ली खबर मेळ्ळा। ಏನು ತಟ್ಟಕಲ್ಲು ಕಲ್ ತಗೊಂಡು ಹೋಯ್ತವ್ರೆ। कारवारच्या कद्रा जलाशयात उदक भरिल्ल्यान आमदार सैल हेमी केले काळी न्हंयेक नाल्ल पुजा अर्पण। कारवार तालुक्याच्या कद्रा जलाशयाच्या अतिरिक्त उदकापासून कसलोच त्रास नागरिकांक जावं नये म्हूण हे डॅम भरिल्ल्यान कारवार अंकोला क्षेत्राचे आमदार श्री सतीश सैल हेमी वर्ष पद्धती प्रमाणे जनतेक रक्षण करच्या उद्देशान स्थानिक श्री महामाया देवी आणि क्षेत्रांच्या इतर देवदेवतांक प्रार्थना करून काळी न्हंयेक नाल्ल पुला सोडून प्रार्थना केली की हेजी पयली अतिवृष्टीन जाल्ली घटना परत नाका अशें देवा कडेन मागले। नंतर 10,600 क्युसेक्स उदक 4 गेटान भायर सोडचे विक्षण केले। या वेळार तहसीलदार नरोना, KPTCL अधिकारी, कद्रा ग्रामपंचायत अध्यक्ष आणि इतर हजर आशिल्ले। बेळगाव गोय राष्ट्रीय महामार्गाच्या रामनगर ते अनमोड रस्त्यार खड्डे पडिल्ल्यान वाहतूक संचार ठप्प। जोयडा बेळगाव गोय राष्ट्रीय महामार्गार जळकट्टी पुलार एक अवजड वाहन खड्ड्यात अडकून पडिल्ल्यान आज दनपार पर्यंत या मार्गार खूपशी वाहनाची कोंडी जाली।
हे दुपरिणाम म्हूण शाळा कॉलेज विद्यार्थ्यांचेर जालो। रामनगर ते अनमोड पर्यंत या रस्त्यार मोठे मोठे खड्डे पडून तितूंत उदक भरिल्ल्यान त्या खड्ड्याचो अंदाज वाहन चालकाक येना। चुकून त्या खड्ड्यात वाहन अडकल्यानंतर अपघात जातेर उरतात। गोंय दिशेन वयची अवजड वाहनां रात्रीन जळकट्टी पुलार पडिल्ल्या खड्ड्यात अडकून पडले। पुलार हे वाहन आशिल्ल्यान या मार्गाची सगळेच प्रवासी वाट ना जावन अडकून पडले। दोन्ही बाजून 5 ते 6 किलोमीटर अंतरपर्यंत वाहनाची रांगच रांग लागिल्ली। पुलार अडकून पडले वाहन सकाळी सुमार 11 वाजता बाजून केल्यानंतर पोलिसांच्या मदतीन वाहतूक संचालक मार्ग सुरळीत करून दिलो। बनवासी प्राथमिक आरोग्य केंद्राक आरोग्य कवच रुग्णवाहिका मंजूर। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या बनवासी प्राथमिक आरोग्य केंद्राक 108 एम्ब्युलन्स वाहन मंजूर जाला। तेजे सोमाराक आमदार शिवराम हेब्बारेमी उद्घाटन करून सेवेक मुक्त केले। त्या वेळार हेब्बारेमी वाहन चालना करून सायरन वाजोवन आरोग्य केंद्राच्या आवारांतल्यान भायर रस्त्यापर्यंत हाडून लक्ष वेधले। आरोग्य कवच वाहन या आरोग्य केंद्राक मंजुरीन संबंधित प्रदेशाच्या रुग्णांक सेवेक मेळिल्ल्यान ग्रामस्थान हर्ष व्यक्त केला। कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। एडमिशन सुरू आसा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1 ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॉरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598। मोबाईल नंबर 9480789670। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।